एकच मिनिट, काल पार्सेकर भेटले होते, तर काल पार्सेकर म्हणाले की 22+ भाजपचे येणार आणि त्या प्लसमध्ये मी सुद्धा एक आहे. मी सिटिंग MLA आहे. 22तला पहिला नंबर माझा आहे, कारण मांगरे नंबर 1 तिथून सुरू होते आहे. ते नक्कीच, कारण मी आमदार आहे, परफॉर्मन्स आहे, लोकांबरोबर संपर्कात आहे. 4.5 वर्ष झोपलं नाही, आराम केला नाही, तरी 4.5 वर्षाचे 5 दिवससुद्धा कुठंच झालेलं नाही. झालेलं तर फक्त लोकांसमोर ज्या योजना आहेत पोचवतो आहे. डेव्हलपमेंट जबरदस्त आहे, फक्त इन्फ्रास्ट्रक्चर असू दे किंवा ह्युमन डेव्हलपमेंट असू दे. जिंकायची क्षमता आहे. जिंकताना 4 निवडणुका जिंकलो आहे, जिंकताना मोठ्या मोठ्यांना पाडलेत म्हणजे हरवलेत. त्यावेळी पक्षाचे जे नेते आहेत त्यांच्यावर विश्वास आहे, कारण भारतीय जनता पक्ष असा आहे की प्रत्येक व्यक्तीवर, प्रामुख्यानं आमदार मंत्र्यावर नजर असते. हाऊ इज परफॉर्म, लोकांबरोबर असतो की नाही, लोकांना सर्व्हिस देतो की नाही. आणि हे सगळं जर सांगायला गेलो तर पक्षाच्या त्यांचे नेतृत्व आहे, त्यामुळे तेच सांगतात की दयानंद सोपटे ज्या पद्धतीनं काम करतो लोकांबरोबर आणि लोकांसाठी आहे, त्यामुळे प्रश्न देत नाही. 2 दावेदार आहेत तुमच्या मतदारसंघात, आज काय चर्चा झाली का त्याच्या संदर्भात? कितीही दावेदार असले, शेवटी मी सिटिंग MLA आहे. आय एम परफॉर्मिंग वेल इन माय कॉर्पोरेशन. आय विथ माय पीपल इन माय कॉर्पोरेशन. डेव्हलपमेंटच्या बाबतीत आहे, सगळ्या बाबतीत आहे. त्यामुळे सगळ्या बाबतीत जो आहे त्याच्यावर आपला पक्ष आहे, वेगळं सांगायची गरज नाही. क्लेम करणार, म्हणणार मी 1 आहे, 2 आहे, माझा मतदारसंघ स्टार्ट फ्रॉम नंबर 1, त्यामुळे आता 22च्या प्लस असणार, त्यामध्ये पहिला नंबर आता दयानंद सोपटे. कॅसिनो सुरू झाले आहेत, पर्यटन सुरू झालं आहे, कशा पद्धतीने व्हायला बघता तुम्ही? पाहिजे, कारण कॅसिनो ज्या पद्धतीने काल सुरू झाले, गर्दी बघितली, पण एक लोकांच्या जीवाची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जे आम्ही सुरू करायला बघतो आहे, कालसुद्धा आमच्या आदरणीय केंद्रीय मंत्री आमच्यासोबत होते, चर्चा करत होते. त्यामुळे टुरिझम सुरू झालंच पाहिजे, त्याशिवाय आपलं धंदे चालणार नाही, हॉटेलला चालणार नाही, टॅक्सीवाल्यांचा धंदा चालणार नाही. म्हणजे सगळं लिंक विथ टुरिझम काहीच नाही. त्यामुळे आपला प्रयत्न आहे, सुरू करता असताना लोकांचा जीव अत्यंत महत्त्वाचा आहे, ते तो सांभाळणं बाकी गोष्टी करायच्या. ती काळजी घेतली जाते असं तुम्हाला वाटतं का? घेतलीच पाहिजे ना. प्रत्येकाने ठरवलं, आता आम्ही लोक आहेत, प्रत्येकाने ठरवलं SOP मेंटेन केलाच पाहिजे. मग एक असे करून 100 होतात, 1000 होतात, 10,000 होतात. कारण पहिली परिस्थिती आज नाही. पहिल्यांदा लोक लाईटली घ्यायचे, म्हणजे तेवढी सिरियसनेस नव्हती. आज सगळी लोक सिरियस अबाउट दिस कोरोना व्हायरस. डोस जर बघितला गोवा नंबर 1, त्यामुळे भीती जी आहे ते प्रत्येकाच्या मनात आहे. आणि त्या पद्धतीनं आता पहिल्यांदा जी सांगायची गरज होती, अवेअरनेस करायची, आता ती नाही. प्रत्येकाला स्वतःच्या जीवाची काळजी आहे. तर पार्सेकरांचा दावा कोण ठरणार का? ते बघा, ते पराठी सांगू शकतात, मी नाही सांगू शकत. पार्सेकर म्हणतात की आम्ही आपल्या मीच तेच तुम्हाला सांगतो, म्हणजे आम्ही तुम्हाला तेच सांगले. त्यांनी म्हटले 22 मी असणार. मी म्हणलो माझी सुरुवात 1मधून सुरुवात होणार, ती 22 असेल तर 25 होईल, कारण मांढरे मतदारसंघ स्टार्ट फ्रॉम नंबर 1. त्यामुळे जी रिझल्ट ज्या दिवशी असणार त्या दिवशी मांढरे मतदारसंघाचा आमदार दयानंद सोपटे भारतीय जनता पक्षाचा असणार. सोपटे बाब, काल उमेदवारीचा विषय पण तुम्ही काढला ना, आजही काढून ना देणार, कारण लीडर जे असतात ते ठरवतात कोण उमेदवार असतो. आम्ही इतकेच सांगू शकतो, हाव आय एम परफॉर्मिंग इन माय मांढरे. प्रवेश करताना तुम्हाला आश्वासन दिलेलं का तुम्हाला उमेदवारी नसतं? आश्वासनं सगळी दिली, सगळी पुरी गेली, आणि जे राहिले ते बी पूर्ण. प्रवेश करताना तुम्हाला आश्वासन दिलं उमेदवारीचं का? तेच सांगितलं ना, प्रवेश घेताना जे आश्वासनं दिली ती पक्षानं पुरी केली, आणि जे काही आहे त्याचा पुरी होणार. हां, काहीच नाही. पार्सेकर माझ्याकडून सिनियर आहे, त्यांचा मान सन्मान द्यायची माझी जबाबदारी, कर्तव्य आहे. मी पार्सेकर लक्ष्मीकांत म्हणत नाही, लक्ष्मीकांत पार्सेकरही म्हणत नाही, लक्ष्मीकांत पार्सेकर सर म्हणतात. कारण ते पक्षाचे माझ्यापेक्षा जुने जाणलेले सिनियर मोस्ट कार्यकर्ते, 2 वेळा पक्षाचे अध्यक्ष, त्यावेळी माजी मुख्यमंत्री आहे. माझं कर्तव्य आहे त्यांना मान द्यायचं, तो मी देतो आहे. घेणं कितपत हे त्यांच्यावर आहे. थँक्यू सर. हो.
कितें उलोवप जालें कशें कितें स्ट्रॅटेजी तुमी पणजे खातीर कितें सांगपाक No, basically we said no. As far as Tiswadi, we said that I am confident that we'll win all the 5 seats, no matter who says what. That was my. आनी तिकीट बीन तुमी Sorry, no, I have not spoken anything about any tickets. It was just my first meeting with him. Just it was a cordial meeting. More of a show of respect. Rohit Monsaraj is standing for the election. Sorry? Rohit Monsaraj. Why is standing? He's not a mayor. He's For a assembly mayor. election. What? For the 5 of them, Rohit Monsaraj is there. Who 5 from them? Tiswadi. Well, I told you, no, he's already a mayor now. So आनी दुसरी गजाल म्हणजे तुमचो जो लागींचो मनीस तालिगांवचो सरपंच आसा तो म्हणटा की आपूण सांताक्रूज कॉन्टेस्ट करतलो एक फावट म्हणून कित्याक तोय तो तितलो परफॉर्मन्स कोणाक जर खुशी आहा कॉन्टेस्ट करपाक एवरीवन कॅन कॉन्टेस्ट नाव एज फार एज पेंजीम इज कन्सर्न नाव यू टेल मिस्टर सिद्धार्थ कुंकोळकर इज दे मिस्टर उत्पल पर्रीकर इज दे एवरीवन कैन बी बेसिकली इवन I am there. We all will be basically trying for ticket. Ultimately it's the party who will be deciding. We will abide by the party. Whoever the party gives ticket, we will basically stick to that. It's simple as that. So anyone can claim for any ticket. So same thing. It is good in democracy, no, that that there is basically a scope for everyone. Everyone feels that Baba, I may be the candidate. So I should not basically take it for granted or take the party for granted, saying because I am a sitting MLA, I will only get a ticket. So anyone can get it. तिसवाडी तालुका तुमचो मेजर रोल आसतलो अशें आमी No, I will not take, and there is no question of role. I can tell with confidence that all 5 seats, as far as Tiswadi is concerned, that the BJP will win. Earlier when Mr. Manohar Parrikar was there, it is only 1 seat that they should win as far as Tiswadi is concerned. There is a pending. Rest 4 seats the Congress issue. But this time I assure you, all the 5 seats, let anyone talk anything whatever they have. But this is my gut feeling. सो तुमी रिस्पॉन्सिबिलिटी घेतल्या 5 सिट्सांची बीजेपीक सांगता Why responsibility? See, we have got our MLAs there. Plus, we have got well wishers. In that, looking at that, I have got confidence that we are going to win all this. I don't find this. मनोहर पर्रीकराक जमना ते तुमी 5 सीट बीजेपीक No. I am going Zoman Amana Sang. Manohar Parrikar Zoman Amana. I am not saying that. I am just trying to say that Mr. Manohar Parrikar. See, no one could throw Mr. Manohar Parrikar for the past 20-25 years. It is only because of his untimely death. That is the reason I could basically get it. Otherwise, if Mr. Manohar Parrikar was there, I would have never been able to win against him, to tell you frankly. I have always said, Mr. Manohar Parrikar comes first. Sir, was there any clashes between you and Govind Gowda yesterday? No. So I just came there. I met the Chief Minister and I met Mr. Satish Doan. And I just told him, because my nephew was supposed to leave yesterday to London. So I just told him I'm just going early, because I didn't even attend the meeting. And I don't have any clash with him. I've got good relations with everyone. The ruling, the opposition, everyone, all the parties. Even Congress? I've got good relations with everyone, but I am here and I stand here. Even Uday Madkekar? See, I am just saying. See, I am not talking about any individual now. You asked me about about a party and about other thing. That's what I'm telling you. I have got relations with everyone. तुमचो स्टेटमेंट जाता तुमी केला यू हॅव गुड रिलेशन विथ एवरीवन Yeah. सो अर्थ कितें घेवप पॉलिटिकल वे No, when I am telling you what I am telling you, I am not thinking one thing, I am talking another thing. I am just telling you what I am feeling. I have got relation with everyone, to tell you frankly. All people, all my colleagues, they were my, some people, even the ex-MLAs and all, they were my colleagues, they are still my friends. And even in the ruling, the opposition, they are still my friends. I don't consider them to be my enemies and all. They are my friends only. Political, we may have a different opinion. But I am here, as I told you, I am here in this thing. Let other people also try for the ticket. So whoever is the best, the party decides. Party survey also is going on. Whoever the party decides to give the ticket, so be it. We will all work unitedly to see that we win the seat. Thank you.